आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी रेसिपी एग रिंग। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। सर्वप्रथम एका बाउलमध्ये अर्धा वाटी बारीक चिरलेले गाजर, अर्धा वाटी बारीक चिरलेला कांदा, अर्धा वाटी टोमॅटो, गव्हाचं पीठ 1 टेबलस्पून, बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन अंडी फोडून त्यात मिक्स करायची आहेत। लाल मिरची पावडर 1 चमचा आणि चवीनुसार मीठ। हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे। आता एका पॅन मध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे। सर्वप्रथम कांद्याच्या बारीक बारीक रिंग बनवून त्या गरम झालेल्या तेलामध्ये ठेवायचे आहेत। कांद्याच्या रिंग ठेवल्यानंतर आपण जे मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते त्या रिंग मध्ये टाकायचं आहे, थोडं थोडं करून। अशा पद्धतीने बॅटर व्यवस्थित रिंग मध्ये टाकून झालं की दोन्ही साइडने शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे। गॅस मंद आचेवर ठेवावा जेणेकरून अंड व्यवस्थित शिजेल। अशा पद्धतीने रेडी आहे गरमागरम एग रिंग। बनवायला अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही हे नक्की ट्राय करा। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका। सबस्क्राईब करा जेवण खावण या आपल्या यूट्यूब चॅनलला। अशाच नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटू, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा।